Hello, my voice is audible? Yes, sir. Okay. We will start within 5 minutes. Okay, so good afternoon to one and all. So in the previous lecture, we have started the classification of the hydropower plant. Okay, so on the basis of 3 points, we are going to classify this particular hydropower plant. First is nothing but the availability of head. Second is nothing but the nature of load. And third is nothing but the according to the quantity of water available. How much amount of quantity of water available, that we are going to classify with that. Okay, so see, we have covered this first 2 points, that is nothing but the availability of load and according to the nature of load. Now we will cover the very important point, that is the classification according to the quantity of water available. Okay, so how much quantity of water is available, accordingly we are going to classify that power plant. Okay, so see, there are basically 4 types. Okay, the what is my third on which criteria, on the basis of which criteria I am going to classify it, according to the quantity of water available. But as far as this point is concerned, or as far as this criteria is concerned, in this criteria again it is divided into 4 part. Okay, so what is my first? See, runoff river plant without the pondage. Okay, आपण पॉन्डेजला काय म्हणतो मराठीत? हा, पॉन्डेज म्हणजे काय, थोडक्यात तळ किंवा डबकं. ओके, सो व्हॉट इज द फर्स्ट रन ऑफ रिव्हर प्लांट विदाउट पॉन्डेज. ओके, म्हणजे काय बघा, रिव्हरवर बांधलेला आहे पण विदाउट पॉन्डेज. म्हणजे विदाउट पॉन्डेज म्हणजे काय बघा, त्यांनी पुढे दिलेलं आहे, व्हॉट एव्हर दिस टाइप ऑफ प्लांट्स इज देअर, दे आर डज नॉट गोइंग टू स्टोर दी वॉटर. ओके, म्हणजे काय बघा, हे जे काय प्लांट आहेत कुठले, रन ऑफ रिव्हर प्लांट विदाउट पॉन्डेज, म्हणजे ह्यांनी काय, म्हणजे थोडक्यात ह्यांनी काय करतायत, जे काय वॉटर आहे ते स्टोर करत नाहीत, जसं जसं वॉटर अवेलेबल होईल तसं ते वॉटर युज करतायत, काय करतायत, इलेक्ट्रिसिटी जनरेट करतायत. ओके, विदाउट पॉन्डेज का म्हणलंय, म्हणजे त्याला साठवून ठेवण्यासाठी काय म्हणतो त्याला, पॉन्डेज म्हणजे आपण थोडक्यात एखादं तळ म्हणल्यासारखं, त्याला ते तसं साठवून ठेवत नाहीये, त्यामुळे इथे त्यांनी त्याचं मिनिंग काय घेतलेलं आहे, विदाउट पॉन्डेज. ओके,
म्हणजे इथे काय बघा, हे जे काय पहिला पॉवर प्लांट आहे कुठला, रन ऑफ रिव्हर प्लांट विदाउट पॉन्डेज. ह्याच्यात काय होतंय, जसं जसं वॉटर अवेलेबल आहे तसं तसं ते वॉटर यूज करतायत आणि त्याच्यानुसार काय करतायत, इलेक्ट्रिसिटी जनरेट करतायत. जसं वॉटर अवेलेबल होते तसं जसं जसं वॉटर अवेलेबल होते तसं तसं ते काय करतायत, काय म्हणतात त्याला, वॉटर यूज करताय आणि इलेक्ट्रिसिटी जनरेट करतायत. ओके, म्हणजे याच्यामध्ये काय, व्हॉट व्हॉट इज हॅपन्ड हिअर, हा, what is happened here in this particular power plant, whatever this runoff river plant without pondage is there in this particular power plant, or this power plant is not going to store the water. Whatever the water available is there, they are using that is for generating the electricity. Okay, now see second our power plant, it is the exactly opposite of first. What they have given, runoff river plant with pondage. आता विथ पॉन्डेज म्हणजे काय, ऑब्व्हियसली काय असणार, इथे पाणी तुम्हाला साठवून ठेवता येणार आहे. बघा ते काय म्हणतात, व्हॉट एव्हर दी पॉन्ड इज देअर, दे आर परमिट टू स्टोअर दी वॉटर ड्युरिंग ऑफ पीक अवर्स. ओके, अँड युजेस ड्युरिंग दी पीक अवर्स ऑफ सेम डे. म्हणजे बघा काय म्हणतात, ज्यावेळेस हा जो काय पर्टिक्युलर पॉवर प्लांट आहे, इथं ज्यावेळेस गरज नाहीये तिथं काय करतो, त्यावेळेस आपण वॉटर स्टोअर करून ठेवतो. ओके, एखादा तळ्यात म्हणा किंवा डबक्यासारख्या एखाद्या ह्याच्यात, आणि ज्यावेळेस गरज असेल तर आपण ते काय करतोय, जनरेशन साठी काय करतोय, वी आर गोइंग टू यूज दॅट पर्टिक्युलर वॉटर. ओके, व्हॉट एव्हर दी फर्स्ट इज देअर अँड व्हॉट एव्हर दी सेकंड इज देअर, दे आर बोथ एक्झॅक्टली अपोजिट. ओके, सी, आता तुम्ही म्हणणार मग इथे त्यांनी पॉन्डेज हा वर्ड का वापरलाय, व्हाय दे हॅव यूज दिस पॉन्डेज वर्ड, that I will tell you whenever we are going to study this particular, what I can say, third power, means whatever the third type. Okay, now what is the third type, storage type plant. Baga, if the rainfall occurs during a short period of the year and whatever the remaining period is dry, then it become essential to store the water during the rainy season and supply during the dry season. Okay, कन्सेप्ट तोच आहे. काय आहे, म्हणजे पूर्ण तर तुमचं इयर कन्सिडर केलं तर त्या एखाद्या इयर मध्ये काही ठराविक वेळेपुरतं जर तुमची काय होत असेल, रेनफॉल होत असेल आणि बाकीचा पिरियड हा जर ड्राय राहत असेल, तर आपण त्यावेळेस काय करतो, व्हॉट एव्हर दॅट वॉटर that we are going to store into the rainy season, and whenever the dry season is there, that we are going to supply for the generation of the electricity and other purpose. But now what is the difference between the second and third, दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये डिफरन्स काय काय बघा, whatever the storage capacity of third, whatever the storage type of plant is there, that is more than the second type. Okay, म्हणजे जे काय तुम्ही वॉटर स्टोअर करून ठेवताय कुठल्या ह्याच्यात, जो काय सेकंड टाइप आहे, रन ऑफ रिव्हर प्लांट विथ पॉन्डेज, ते जे काय वॉटर आहे ऑब्व्हियसली जे स्टोरेज टाइप प्लांट आहेत त्याच्यापेक्षा जे काय स्टोअर केलेलं वॉटर आहे ते कमी आहे. म्हणजेच जे काय स्टोरेज टाइप प्लांट आहे तिथं जेवढं वॉटर आपण काय स्टोअर करतोय हे ऑब्व्हियसली दुसऱ्या पार्टपेक्षा जास्त आहे. त्यामुळं त्याला आपण पॉन्डेज म्हणत नाही, डबकं किंवा तळ म्हणत नाही. ओके, त्याला आपण काय म्हणतो, वी आर कॉल्ड इट इज ऍज अ स्टोरेज टाइप प्लांट. ओके, एव्हरीबडी गॉट इट. म्हणजे दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये फरक लक्षात घ्या. जी व्हॉट एव्हर दी स्टोरेज कॅपॅसिटी ऑफ वॉटर इज देअर ऍज पर एज थर्ड प्लांट इज कन्सर्न, दॅट इज बिग दॅन दी सेकंड प्लांट. दुसरा जो काय प्लांट आहे त्याच्यापेक्षा जी थर्ड वाल्याची कॅपॅसिटी आहे ती काय जास्त आहे. ओके, दोन्हीकडे पर्पज सेमच आहे. दोन्हीकडे आपण काय करतोय, वॉटर स्टोअर करतोय आणि ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस यूज करतोय. पण व्हॉट एव्हर दी स्टोरेज कॅपॅसिटी ऑफ स्टोरेज ऑफ वॉटर ऑफ स्टोरेज टाइप प्लांट इज ऑब्व्हियसली मोर दॅन दी व्हॉट एव्हर दी सेकंड, दॅट इज रन ऑफ रिव्हर प्लांट विथ पॉन्डेज. ओके, and the last part, that is pump storage plant. So what is the pump storage plant? बघा आता हे पंप स्टोरेज प्लांट हे कशासाठी यूज करतो, दे आर जनरली यूज फॉर दी पीक लोड्स. कशासाठी आपण यूज करतो, फक्त पीक लोड साठी. लक्षात ठेवा, हे एमसीक्यू मध्ये भरपूर वेळा विचारतात. दी पंप स्टोरेज प्लांट
basically used for dash dash load. Okay, so pump storage plant is basically used for the peak load only. Now see, if there is a lot of shortage of water at a particular place, okay, lot of shortage of water at a particular place, then what we are going, whatever the water which we are passing or which we are forcing onto the turbine, okay, that is again we are using, and that again we are what I can say, placing that particular water into the what I can say, reservoir or to penstock, and we are using that water again and again. ओके, म्हणजे जर सपोज तुम्ही एक्झाम्पल घ्या, पंप स्टोरेज प्लांट म्हणजे काय, अशा एखाद्या ठिकाणी जर वॉटरची अवेलेबिलिटी काय म्हणतो त्याला खूप कमी आहे, म्हणजे असं एखादं लोकेशन आहे की तिथं वॉटरचं शॉर्टेज हे खूप आहे, तर त्यावेळेस आपण काय करतो, जे काय टर्बाईनवर आपण वॉटर इन्सर्ट करणार आहे थ्रू पेनस्टॉक, तेच वॉटर आपण परत काय करतो, रियूज करतो. मग ते आपण कुठं पाठवतो, आयदर वी आर पुटिंग इट इन टू द रिझर्वायर or we are sending it to the penstock, and again we are inserting onto that particular turbine, and again we are going to generate the electricity. म्हणजे पंप स्टोरेज म्हणजे ते काय करतो, ते परत वॉटर आपण रियूज करतो. ओके, त्यामुळे त्याला काय पंप स्टोरेज प्लांट त्याला असं म्हटलेलं. ओके, so basically there are 4 categories where there, as far as the availability of water is concerned or the quantity of water is available. फर्स्ट रन ऑफ रिव्हर प्लांट विदाउट पॉन्डेज, म्हणजे जिथं आपण काय करतोय, और व्हॉट एव्हर दिस फर्स्ट पार्ट इज देअर, वी आर नॉट गोइंग टू स्टोर दॅट पर्टिक्युलर वॉटर देअर. ओके, व्हॉट एव्हर द सेकंड इज देअर, दॅट वी आर स्टोरिंग द वॉटर अँड वी आर युजिंग whenever it is required. The same cases happen with third part also, that is storage type plant. But as far as this particular storage type plant is concerned, what happens is that the storage capacity of storing the water of storage type plant is there, that is obviously more than the runoff river plant with pondage. And what is my third, pump storage plant? In the pump storage plant or in this type, if in any situation the availability of water is very less, what we are doing, whatever the water is there, that which is we are inserting on this particular turbine for the generation of the electricity, that same water we are using. Okay, that same water we are again using for the generation of the electricity by inserting into the reservoir or through the penstock. Everybody got this? सगळ्यांना हे 4 टाइप कळलेले आहेत का? Everybody got this 4 टाइप? How we are classified according to the quantity of water available? Yes, sir. See, say there is nothing difficulty into this particular point, but what you have to just keep in your mind is that, म्हणजे त्या पर्टिक्युलर मिनिंग लक्षात घ्या, जे काय त्याचं मेन हेडिंग आहे त्या हेडिंगचं जर तुम्हाला मिनिंग लक्षात आलं तर डिफिकल्ट असं काही नाहीये लक्षात ठेवायला, किंवा जे काय त्याचं पर्टिक्युलर एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, स्टोरेज प्लांट असतील, पंप स्टोरेज प्लांट असतील. ओके, स्टोरेज म्हणजे काय, स्टोर करतोय पण त्याची स्टोरेज कॅपॅसिटी जास्त आहे. पंप स्टोरेज म्हणजेच काय, आपण काय करतोय की काय म्हणतो त्याला, जे काय आहे, जे काय वॉटर आपण टर्बाईन वर इन्सर्ट करतोय ते परत आपण काय करतोय, रियूज करतोय. ओके, कळलं का सगळ्यांना? एव्हरीबडी गॉट दिस पॉइंट नंबर 4 or third point, that is classification according to the quantity of water available. हा, कळलेलं आहे का? Can we proceed? Okay. Yes, sir. Okay, now see, not only this is restricted, what you have to do, first of all काय करायचं आपल्याला, ज्यावेळेस त्यांनी क्लासिफिकेशन किंवा त्यांनी असं विचारतील, राईट डाऊन और राईट शॉर्ट नोट ऑन classification of this particular power plant or a classification of hydropower plant, what you have to do, just you have to what you have to say that we have classified or the classification is according to with the help of 3 criteria: availability of air, then nature of load, and then according to the quantity of water available. म्हणजे क्लासिफिकेशन म्हणलं तर पहिले 2 किंवा एकच पॉइंट लिहिला तर त्याचं क्लासिफिकेशन होणार नाही, तुम्ही त्याचे मार्क काय कराल, यू आर गोइंग टू लूज दॅट पर्टिक्युलर मार्क. ओके, सो दिस इज द व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट, दॅट इज नथिंग बट द
classification of this particular hydropower plant. Now we are moving towards the another important part, that is nothing but the what is the hydrograph. Okay, जसं आपण load curve बघितलं. In the first chapter we have seen the load curve. With the help of same way we have to see the particular hydrograph. But before understanding the hydrograph, we have to understand one important terminology. What is that important terminology that is given here? See, that important terminology is nothing but the stream flow. What is the meaning of stream flow? बघा हे MCQ ला पण बऱ्याचशा वेळा विचारतात. What is the stream flow? So what is exactly definition of stream flow? See, the stream flow is a measurement of the amount of water flowing through a stream or a river over a fixed period of time. ओके, म्हणजे एक स्ट्रीम म्हणजे काय, त्याला आपण थोडं मराठीत काय म्हणतो, झरा, किंवा त्याला तुम्ही काय म्हणा, एक पाण्याचा प्रवाह, किंवा बेस्ट वे कन्सिडर करा रिव्हर. ओके, सो सी हाऊ मच अमाउंट ऑफ वॉटर फ्लोज थ्रू दॅट पर्टिक्युलर रिव्हर ओव्हर अ फिक्स्ड पिरियड ऑफ टाइम. आणि त्याचं जे मेजरमेंट करण्याचं टेक्निक आहे किंवा ते कसं मेजर केलं जातं, दॅट मेजरमेंट इज नोन ॲज नथिंग बट दी स्ट्रीम फ्लो. म्हणजे स्ट्रीम फ्लो कशाचं मेजरमेंट आहे? स्ट्रीम फ्लो इज नथिंग बट दी मेजरमेंट ऑफ हाऊ मच अमाउंट ऑफ वॉटर फ्लो थ्रू दॅट पर्टिक्युलर रिव्हर ओव्हर अ फिक्स्ड पिरियड ऑफ टाइम. ओके, म्हणजे ओव्हर अ फिक्स्ड पिरियड ऑफ टाइम म्हणजे जर सपोज तुम्ही 2 महिने कन्सिडर केलं, 2 महिन्यामध्ये त्या पर्टिक्युलर एखाद्या रिव्हर मधून किती अमाउंट ऑफ वॉटर फ्लो झालं त्याचं जे काय मेजरमेंट आहे त्याला तुम्ही काय म्हणणार आहे, यू कॅन कॉल इट इज नथिंग बट दी स्ट्रीम फ्लो. किंवा स्ट्रीम फ्लो हे कशाचं मेजरमेंट आहे, एखाद्या पर्टिक्युलर रिव्हर मधून एखाद्या पर्टिक्युलर टाइम साठी किती अमाउंट ऑफ वॉटर फ्लो झालं त्याचं जे काय मेजरमेंट आहे त्याला तुम्ही काय म्हणणार आहे, यू कॅन कॉल इट इज नथिंग बट दी स्ट्रीम फ्लो. ओके, यू कॅन कॉल इट इज नथिंग बट दी स्ट्रीम फ्लो. ओके, स्ट्रीम फ्लो कशाचं मेजरमेंट आहे कळलेलं आहे का सगळ्यांना? ऑब्विसली वॉटरचंच मेजरमेंट आहे, पण एखाद्या पर्टिक्युलर रिव्हर मधील त्या फिक्स्ड पिरियड मध्ये किती अमाउंट ऑफ वॉटर फ्लो झालं त्याचं जे काय मेजरमेंट आहे त्याला तुम्ही काय म्हणणार आहे, यू कॅन कॉल इट इज नथिंग बट दी स्ट्रीम फ्लो. ओके, मग आता ते कसं केलं जातं, कुठल्या मीटर मध्ये कुठल्या वेजनी केलं जातं बघा. इट इज डन ऍट दी साइट. ऍट दी साइट म्हणजे काय, एखाद्या पर्टिक्युलर साइटला जाऊन ते केलं जातं. कुठल्या ह्याच्यात, मीटर क्यूब पर सेकंड. स्ट्रीम फ्लो कुठल्या युनिट मध्ये मेजर केला जातो, द स्ट्रीम फ्लो इज मेजर्ड इन विच युनिट, दॅट इज नथिंग बट दी मीटर क्यूब पर सेकंड. मीटर क्यूब पर सेकंड. ओके, हे युनिट लक्षात राहू द्या. बऱ्याचशा वेळा इन मेनी ऑफ द टाइम्स दे आर गोइंग टू आस्क द क्वेश्चन ऑन दिस इन द MCQs. म्हणजे आपल्याला काय वाटतं बघा, आपण स्टडी करताना आपण काय करतो, आपल्याला माहित असतं हा स्ट्रीम फ्लो मला माहित आहे हा कन्सेप्ट, पण त्यातल्या छोट्या छोट्या पॉइंट वर सुद्धा MCQ एक्झामला विचारले जाऊ शकतात. ओके, त्याच्यामुळेच तुम्हाला म्हणतोय स्ट्रीम फ्लो कशाचं मेजरमेंट आहे. स्ट्रीम फ्लो इज दी stream flow is the measurement of how much amount of water flows through that particular river over a fixed period of time. लक्षात घ्या, इथं एक वर्ड व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे, फिक्स्ड पिरियड ऑफ टाइम. म्हणजे इनफायनाइट टाइम कन्सिडर करायचा नाही. फिक्स्ड पिरियड ऑफ टाइम म्हणजेच काय, फॉर 1 month, 2 months, 15 days, फॉर 4 months, 5 months, 10 months, like this one, or 1 year. म्हणजे हा फिक्स्ड पिरियड आपला त्यावेळेस आपल्याला मेजर करायचं आहे, त्याचमध्ये आपल्याला मेजर करायचं आहे. असं नाही की फिक्स्ड पिरियड सोडून दुसरा मेजर करायचा आहे. कळलं आहे कसं करणार, म्हणजे तो जो काही फिक्स्ड पिरियड आहे त्या पिरियड मध्ये त्या पर्टिक्युलर रिव्हर मधून किती अमाऊंट ऑफ वॉटर फ्लो झालंय आणि त्याचं मेजरमेंट म्हणजे काय, स्ट्रीम फ्लो. तो जो की आपण स्ट्रीम फ्लो कशात मेजर करतोय, स्ट्रीम फ्लो आपण मेजर करतोय मीटर क्यूब पर सेकंड. कशात मेजर करतोय, मीटर क्यूब पर सेकंड. कळलं कसं करणार, एव्हरीबडी गॉट द डेफिनेशन ऑफ स्ट्रीम फ्लो.
Yes, sir. ओके. आता मग आता ह्याचा आपल्याला उपयोग कशासाठी होणार आहे? व्हाय दिस स्ट्रीम फ्लो इज नेसेसरी? सी, दिस टर्मिनॉलॉजी इज नेसेसरी फॉर अंडरस्टँडिंग व्हॉट इज द मिनिंग ऑफ हायड्रोग्राफ. हायड्रोग्राफ अंडरस्टँड करण्यासाठी आपल्याला काय माहित असणं गरजेचं आहे? वी शुड नो व्हॉट इज द स्ट्रीम फ्लो. मग आता हायड्रोग्राफ म्हणजे काय बघा, त्यांनी इथे दिलेलं आहे. सी, द हायड्रोग्राफ इज द ग्राफ. ऑब्विसली बघा, हायड्रोग्राफचं डेफिनेशन काय म्हणलेलं आहे? हायड्रोग्राफ हा एका प्रकारचा ग्राफ आहे. दे आर शोईंग द व्हेरिएशन ऑफ स्ट्रीम फ्लो in meter cube per second with a time for a particular river side. ओके, म्हणजे बघा, आता मी जर सपोज एखादी पर्टिक्युलर काय म्हणतो त्याला, मला एखादा पर्टिक्युलर हायड्रोग्राफ ड्रॉ करायचा आहे, बरोबर आहे? तर मग हायड्रोग्राफ हे काय? हा ग्राफ आहे. ग्राफ म्हणजेच काय आहे? ऑब्विसली इफ इट इज ग्राफ इज देअर, देन ऑब्विसली टू ऍक्सिस इज देअर, एक्स ऍक्सिस आणि वाय ऍक्सिस. वाय ऍक्सिस वर काय आहे? स्ट्रीम फ्लो, किंवा त्याला दुसरं मिनिंग काय आहे? त्याला इथे त्यांनी काय म्हणलेलं आहे? डिस्चार्ज. स्ट्रीम फ्लोलाच काय म्हणलेलं आहे? डिस्चार्ज. ओके, विथ अ टाइम. विथ अ टाइम म्हणजे हायड्रोग्राफ हा ग्राफ आहे, काय डिनोट करतो? वाय वर्सेस एक्स, स्ट्रीम फ्लो फॉर अ पर्टिक्युलर टाइम. ओके, फॉर अ पर्टिक्युलर रिव्हर साइड. ओके, पर्टिक्युलर रिव्हर साइड म्हणजे काय? एखाद्या पर्टिक्युलर जागेचा. ओके, म्हणजे हायड्रोग्राफ काय? एका प्रकारचा ग्राफ आहे. तो काय डिनोट करतोय? तुमचा स्ट्रीम फ्लो फॉर अ पर्टिक्युलर टाइम पिरियड. ओके, आणि व्हॉट ह्याचं जे काय व्हेरिएशन आहे तेच म्हणजे काय? दॅट इज नथिंग बट दी हायड्रोग्राफ. स्ट्रीम फ्लो विथ रिस्पेक्ट टू दी टाइमचं जे काय तुमचं व्हेरिएशन आहे, स्ट्रीम फ्लो विथ रिस्पेक्ट टू टाइम जे काय तुमचं व्हेरिएशन आहे एखाद्या पर्टिक्युलर रिव्हर साइडला, ते जे काय व्हेरिएशन आहे, असं व्हेरिएशन जो ग्राफ शो करतो त्या ग्राफला काय म्हणतात? यू कॅन कॉल इट इज नथिंग बट दी हायड्रोग्राफ. त्याच ग्राफला आपण काय म्हणतो? हायड्रोग्राफ. हायड्रो म्हणजे काय? हायड्रोचं मिनिंग काय? वॉटर. हायड्रो मीन्स वॉटर. ओके, मग आता त्यांनी खाली इम्पॉर्टंट वर्ड दिलेला आहे की जो बऱ्याचशा वेळा एमसीक्यू मध्ये विचारला होतोय. टाइम हा कशामध्ये कन्सिडर केला जातो हायड्रोग्राफ मध्ये? इट मे बी इन अवर, इट मे बी ऑफ वीक, इट मे बी ऑफ मंथ, और इट मे बी ऑफ इयर. ओके, म्हणजे हायड्रोग्राफ ड्रॉ करताना आपण जो काय टाइम कन्सिडर करणार आहे तो आपण अवरली बेसिसवर कन्सिडर करू शकतो, वीकली बेसिसवर, मंथली किंवा इयरली. ओके, एव्हरीबडी गॉट इट? पण आपल्याला हायड्रोग्राफ हा ग्राफ आहे, कशाचं व्हेरिएशन शो करतोय? हायड्रोग्राफ इज शोइंग व्हेरिएशन फॉर दिस पर्टिक्युलर स्ट्रीम फ्लो अगेन्स्ट द टाइम ऍट अ पर्टिक्युलर रिव्हर साइड. ओके, त्यामुळं हायड्रोग्राफ म्हणजे काय हे माहीतच असलं पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्हाला हायड्रोग्राफ म्हणजे माहित होईल त्यावेळेसच तुम्हाला काय करता येईल? यू आर गोइंग टू और यू विल अंडरस्टँड दॅट पर्टिक्युलर फ्लो ड्युरेशन कर्व. त्यावेळेसच तुम्हाला काय अंडरस्टँड होईल? फ्लो ड्युरेशन कर्व. ओके, सगळ्यांना कळलं का? एव्हरीबडी गॉट द मिनिंग ऑफ हायड्रोग्राफ? Yes, sir. ओके, हॅलो. सी, हायड्रोग्राफ म्हणजे काय? हायड्रोग्राफ कशाचं व्हेरिएशन दाखवतो? स्ट्रीम फ्लो विथ रिस्पेक्ट टू दी टाइम. ओके, in this particular we are considering that particular time in our week, monthly basis or yearly basis. ओके, कळले का सगळ्यांना? हायड्रोग्राफ. आता याचाच रेफरन्स घेऊन आपल्याला काय स्टडी करायचा आहे? हायड्रोग्राफचाच रेफरन्स आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला स्टडी करायचा आहे काय?
फ्लो ड्युरेशन कर्व. ओके, हायड्रोग्राफ आपण काय म्हणलं, हायड्रोग्राफच्या आधी स्ट्रीम फ्लो काय म्हणलं, एखादा पर्टिक्युलर काय म्हणतो रिव्हर मधून किती अमाऊंट ऑफ वॉटर फ्लो झालं, स्ट्रीम फ्लो. त्याच्यानंतर स्ट्रीम फ्लो वर्सेस टाइम जो काय ग्राफ असेल तो ग्राफ दाखवतोय, त्या ग्राफला आपण काय म्हणतोय, हायड्रोग्राफ. बरोबर आहे. पण आता फ्लो ड्युरेशन कर्व म्हणजे काय बघा, याच्यावरून आपल्याला काय स्टडी करायचं आहे, फ्लो ड्युरेशन कर्व. ओके, आता फ्लो ड्युरेशन कर्व म्हणजे काय, इट इज द रिअरेंजमेंट ऑफ ऑल स्ट्रीम फ्लो. म्हणजे जे काय आपण हायड्रोग्राफ मध्ये स्ट्रीम फ्लो विथ रिस्पेक्ट टू टाइम मांडलेले आहेत त्याचीच रिअरेंजमेंट आहे, पण कुठल्या ऑर्डरनी, इट इज इन दी डिसेंडिंग ऑर्डर. ओके, म्हणजे तुम्हाला फ्लो ड्युरेशन कर्व काढण्यासाठी तुम्हाला आधी काय माहित पाहिजे, आधी तुम्हाला हायड्रोग्राफ माहित पाहिजे. हायड्रोग्राफ जर माहित असेल तर त्याच्यावरून तुम्ही इझिली काय ड्रॉ करू शकताय, फ्लो ड्युरेशन कर्व. ओके, बघा आता फ्लो ड्युरेशन कर्व, फ्लो ड्युरेशन कर्व म्हणजेच काय आहे, फ्लो ड्युरेशन कर्व हे काय आहे, इट इज रिअरेंजमेंट ऑफ स्ट्रीम फ्लो. जे काय स्ट्रीम फ्लो आहे त्यांची रिअरेंजमेंट आहे. कशातले स्ट्रीम फ्लो, हायड्रोग्राफ मधले. ओके, पण ते कसे मांडायचे आपल्याला, वी हॅव टू टेक इट इन टू दी डिसेंडिंग ऑर्डर. म्हणजे फ्लो ड्युरेशन मधला पहिला जो स्टार्टिंग पॉइंट असेल तो ऑब्विसली हायेस्ट स्ट्रीम फ्लो असणार आहे, त्याच्यानंतर कमी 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 होत जाणार आहे. पण आता हे कसंही ड्रॉ करायचं नाही. काय करायचं बघा, इथं ज्या तुम्ही आता पुढे विचारात घ्या, पण इथं हायड्रोग्राफचा आपण काय करायचं, इथं रेफरन्स घ्यायचा आहे. बरोबर आहे. आता काय करणार तुम्ही, पहिला माझा हायेस्ट पॉइंट कुठं आहे हायड्रोग्राफ मध्ये, हा माझा हायेस्ट पॉइंट आहे. सपोज तो किती तासासाठी प्रेझेंट आहे, इफ इट इज प्रेझेंट फॉर दिस पर्टिक्युलर आय कॅन से 2 आवर्स. म्हणजे मी काय करणार, आता मला काय ड्रॉ करायचं आहे, फ्लो ड्युरेशन कर्व. मग मी फ्लो ड्युरेशन कर्व ड्रॉ करायला जाणार, काय करणार बघा, पहिल्यांदा माझा हायेस्ट पॉइंट ड्रॉ करणार आणि त्याच्यानंतर तो हायेस्ट पॉइंट कितीसाठी प्रेझेंट आहे, 2 तासासाठी. मग पुढचा पॉइंट जो ड्रॉ करायचा आहे तो मी कशानंतर ड्रॉ करणार, आफ्टर दी 2 आवर्स. 2 आवर झाल्यानंतर मी काय करणार, तो पुढचा पॉइंट काय करणार, ड्रॉ करणार. ओके, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा तुम्हाला हायड्रोग्राफ रेफरन्स घ्यायचा आहे आणि हायड्रोग्राफ मध्ये जे काय तुम्हाला स्ट्रीम फ्लोचे पॉइंट मिळालेले आहेत ते पॉइंट फक्त जर तुम्ही डिसेंडिंग ऑर्डरने सगळे मांडले तरी तो तुमचा काय झाला, दॅट इज नथिंग बट युअर फ्लो ड्युरेशन कर्व. ओके, म्हणजे जो काय तुमचा हायड्रोग्राफ आहे तोच तुम्ही कशा थ्रू मांडला, तो तुमचा हायड्रोग्राफ आहे, तो जर तुम्ही डिसेंडिंग ऑर्डरनी मांडला, व्हॉट एव्हर द फायनल कर्व यू आर गेटिंग, दॅट इज नथिंग बट दी फ्लो ड्युरेशन कर्व. त्याच कर्वला तुम्ही काय म्हणता, यू कॅन कॉल इट इज दी फ्लो ड्युरेशन कर्व. कळते का, एव्हरीबडी गॉट दिस वन? येस सर. त्यामुळे आधी तुम्हाला काय माहित असणं गरजेचं आहे, व्हॉट यू शुड नो. त्यामुळे तर बघा ह्या ग्राफचा, आता तुम्ही बघा फ्लो ड्युरेशन ग्राफचा शेप हा जनरली असाच असणार आहे. फ्लो ड्युरेशन कर्व किंवा फ्लो ड्युरेशनचा कर्व कधी असा जाणार नाही, असा स्टार्ट होऊन परत खाली येऊन असा वर जाणार नाही. का, कारण फ्लो ड्युरेशन कर्वची स्टार्टिंगच कुठून करणार आहे, हायेस्ट पासून करणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कमी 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 कडे येत जायचं आहे. ओके, एव्हरीबडी गॉट दिस? त्यामुळे तुम्हाला जर एखाद्या वेळेस एक्झाम्पल मध्ये दिलं, एक 4 कर्व दिले आणि त्या 4 कर्व मधला फ्लो ड्युरेशन कर्व कुठला आहे हे जर तुम्हाला विचारलं तर इझिली तुम्हाला फ्लो ड्युरेशन कर्व कुठला आहे हे सांगता आलं पाहिजे. कारण जनरली फ्लो ड्युरेशन कर्वचा शेप कसा असणार आहे, स्टार्टिंगला हाय आणि त्याच्यानंतर कमी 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 होत जाणार आहे. ओके, आणि अजून एक महत्वाची टर्मिनॉलॉजी इथे काय म्हणतात त्याला, सी एमसीक्यू मध्ये बऱ्याचशा हा पॉइंट विचारतात, इट इज सिमिलर टू लाईक लोड ड्युरेशन कर्व. ओके, म्हणजे त्यांनी क्वेश्चन कसा विचारतायत, द लोड ड्युरेशन कर्व इज अनालॉगस टू,
आणि मग तिथं खाली त्यांनी ऑप्शन देतात हायड्रोग्राफ, त्याच्यानंतर लोड कर्व, फ्लो ड्युरेशन कर्व अँड ऑल ऑफ दिस. ओके, लोड ड्युरेशन कर्व इज सिमिलर टू लाईक अ फ्लो ड्युरेशन कर्व. ओके, load duration curve is similar to like a flow duration curve. लक्षात घ्या, मी हे एक एक पॉइंट का तुम्हाला सांगतोय माहिती का, जे एमसीक्यू ला विचारतायत तेच पॉइंट मी बऱ्याचशा वेळा सांगतोय. तुम्हाला वाटत असेल सर हे सारखं का सांगतायत एमसीक्यू ला विचारतात म्हणून, कारण तुमची जी काय फायनल एक्झाम होणार आहे, व्हॉट एव्हर युअर फायनल एक्झाम इज देअर, दॅट इज ऑब्वियसली ऑनलाईन एमसीक्यू टाइप एक्झाम इज देअर. That's why for every point I am suggesting you, this point is many of the time it is going to be asked into the examination and like this I am telling. Okay, it doesn't mean that, म्हणजे काय म्हणतो असंच मी सांगत नाहीये की सारखं विचारते म्हणून. ओके, कारण काही काही असे डिफरंट पर्टिक्युलर पॉइंट्स आहेत की ते बऱ्याचशा वेळा एमसीक्यू ला ज्यावेळेस आपली ट्रॅडिशनल एक्झाम असते 70 मार्क्सची, इन दॅट ट्रॅडिशनल एक्झाम 14 मार्क्स एमसीक्यू and 56 marks written paper is there. Okay, by referring that traditional exam 14 MCQ, I am telling which MCQ was asked into the exam many times. Okay, so this is the one of the important terminologies, that is nothing but the hydrograph and flow duration curve. Okay, दोन्ही पण म्हणजे सिमिलर आहेत असं म्हणून चालणार नाही आपल्याला, दोन्ही फॉर ऑब्विसली ग्राफच आहेत, बरोबर आहे का. इकडे पण वाय ऍक्सिस आहे, एक्स ऍक्सिस आहे, फ्लो ड्युरेशन कर्व मध्ये पण वाय ऍक्सिस आहे, एक्स ऍक्सिस आहे. पण इथं फ्लो ड्युरेशन ग्राफ न म्हणता त्याला कर्व का म्हणलं, कारण त्या जो काय कर्व मिळणार आहे कशात आपल्याला, किंवा जो काय कर्व मिळणार आहे फ्लो ड्युरेशन ग्राफ मध्ये, तो प्रत्येक वेळेस सेमच असणार आहे. त्यामुळेच त्याला इथं काय म्हणतात त्याला नेमिंग करताना त्यांनी काय केलेलं आहे, फ्लो ड्युरेशन कर्व असं मीनिंग त्याला दिलेलं आहे. ओके, सो दिस इज द सेकंड पॉइंट. फर्स्ट पॉइंट वी हॅव कवर्ड हायड्रोग्राफ अँड थर्ड पॉइंट दॅट इज नथिंग बट दी फ्लो ड्युरेशन कर्व. ओके, या दोन्ही मध्ये कुणाला काय डाऊट आहे का? No, sir. Can we proceed further? Yes, sir. Okay, now see that now this word that is nothing but the hydrology is, I think you have seen or you have learned this point in might be in your 10th or you can say 7th or 8th science. Okay, but now we are actually looking towards this particular point. Why? Because as we have studied this particular point, we are studying the hydropower plant, and in our particular exam or in our particular they have mentioned this particular point purposefully that to understand this particular hydrology. Okay, म्हणजे बघा आता हायड्रोलॉजी म्हणजे काय, ही एका प्रकारची प्रोसेस आहे बघा, दी प्रोसेस बाय विच दी मॉइश्चर फ्रॉम दी सरफेस ऑफ वॉटर बॉडीज कव्हरिंग दी अर्थ सरफेस. ओके, म्हणजे बघा आता अर्थचं सरफेस आहे, बरोबर आहे, ऑब्विसली जे काय वॉटर बॉडीज आहेत ते सगळ्या कशावर एस्टॅब्लिश आहे, व्हॉट एव्हर युअर वॉटर बॉडीज आर देअर दे आर एस्टॅब्लिश्ड ऑन अर्थ. ओके, म्हणजे तुम्ही कन्सिडर करा ओशियन, त्या ओशियन मध्ये कधी तर तुम्हाला लास्टला जर तुम्ही खाली खाली गेलं तर तुम्हाला ऑब्विसली तळ तर लागणारच आहे, बरोबर आहे. त्यामुळं बघा काय म्हणते, ही प्रोसेस आहे, दी प्रोसेस बाय विच दी मॉइश्चर, कुठलं मॉइश्चर, फ्रॉम दी surface of water bodies which are covering our earth's surface is transferred to the land and back to water bodies again. ओके, म्हणजे बघा जे काय मॉइश्चर होतं कशातलं, वॉटर बॉडीज मधलं, ते काय मॉइश्चर परत लँड वर ट्रान्सफर केलं जातं आणि लँड मधून ते परत अजून वॉटर बॉडीज मध्ये ट्रान्सफर केलं जातं. अशी जी काय प्रोसेस आहे त्या प्रोसेसलाच काय म्हणतोय, वी कॅन कॉल इट इज नथिंग बट दी हायड्रोलॉजी. ओके, हायड्रोलॉजी बघा काय प्रोसेस आहे, हायड्रोलॉजी इट इज दी वन ऑफ द प्रोसेस. काय करतो ह्या प्रोसेसमध्ये, किंवा ह्या प्रोसेसमध्ये काय होतं, व्हॉट एव्हर दी मॉइश्चर फ्रॉम दी सरफेस ऑफ वॉटर बॉडीज, जे की अर्थवर कव्हर झालेले आहेत किंवा त्यांनी अर्थला कव्हर केलेलं आहे, ते जे काय असं जे काय पर्टिक्युलर मॉइश्चर आहे
ते कुठं ट्रान्सफर केलं जातं? लँडला. लँडला म्हणजेच कुठं? अर्थ सरफेसवर. आणि परत त्या अर्थ सरफेसवरनं ते परत अजून कशात येतं? काय म्हणतो त्याला? ह्याच्यात येतं. कशात? परत त्या वॉटर बॉडीमध्ये येतं. अशी जी काय प्रोसेस आहे त्या प्रोसेसला तुम्ही काय म्हणताय? यू कॅन कॉल इट इज नथिंग बट दी हायड्रोलॉजी. ओके. काय होणार? पहिल्यांदा मॉइश्चर आहे ते कशात आहे? वॉटर बॉडीज मध्ये. ते कुठं ट्रान्सफर होणार? लँडवर. आणि लँड मधून परत ते कशात येणार आहे? वॉटर बॉडीजवर. ही जी काय होल प्रोसेस आहे त्याच प्रोसेसला काय म्हणताय? हायड्रोलॉजी. ओके. मग आता ही प्रोसेस होण्यामध्ये हु इज द इनपुट फॉर दिस सायकल? द इनपुट फॉर दिस सायकल दॅट इज नथिंग बट दी सोलार एनर्जी. ओके. द इनपुट फॉर दिस पर्टिक्युलर सायकल इज दी सोलार एनर्जी. ह्या पर्टिक्युलर सायकलचं इनपुट काय असणार आहे? दॅट इज दी सोलार एनर्जी. ओके. मग आता ही सायकल कशी आहे किंवा ही हायड्रोलॉजी कशाशी रिलेटेड आहे? दिस हायड्रोलॉजी इज रिलेटेड टू दी हायड्रोलॉजिकल सायकल. ओके. आता हायड्रोलॉजिकल सायकल काय आहे तुम्हाला ह्याच्यात दाखवलेलं आहे इमेज मध्ये. आता हे तुम्हाला जर बघा, हे तुम्हाला जर मी आता सांगितलं हे बाष्पीभवन होतं, असं होतं, परत ते हवा लागल्यावर येऊन पडतं, तुम्ही काय म्हणणार? सर दॅट वी हॅव कव्हर्ड इट इन टू दिस पर्टिक्युलर 12 सॉरी 7वी 8वीच्या सायन्स मध्ये आपल्याला हे झालं होतं. ओके. सो व्हॉट हॅपन्स इन दिस पर्टिक्युलर हायड्रोलॉजिकल सायकल? सी, whatever the moisture from this particular water bodies on the earth surface. मग आता मॉइश्चर कुठे ट्रान्सफर होणार आहे? पण in order to transport this particular moisture transfer होण्यासाठी the very important part that is required, which is nothing but the energy source. And which is the energy source or input to this particular hydrological cycle? The input to this particular hydrological cycle is nothing but the solar energy, or you can say sun. So due to this particular solar energy, what happened? Whatever the moisture which is present on this particular earth surface. मग आता हे मॉइश्चर कसं तयार होतं? विथ द हेल्प ऑफ इव्हॅपोरेशन. मग आता हे इव्हॅपोरेशन कुठून होतं? जे काय समुद्रातील पाणी आहे किंवा जे काय रिव्हर मध्ये जे काय वॉटर आहे त्या वॉटरचं काय होतं? इट विल गेट इव्हॅपोरेटेड अँड मॉइश्चर विल गेट फॉर्म. पण अजून कुठल्या थ्रू इव्हॅपोरेट होतं? किंवा जे काय आपले पर्टिक्युलर हे आहेत, काय म्हणतो त्याला? ट्रीज आहेत. ओके. सो ट्रीज also contain some small holes, or you can say through these small holes of this particular leaf of the tree. म्हणजे जे काय पर्टिक्युलर झाडाची पानं आहेत त्या पर्टिक्युलर झाडाच्या पानामधून सुद्धा व्हॉट एव्हर दॅट मॉइश्चर इज देअर दॅट विल गेट रिमूव्ह. आणि ती जी काय प्रोसेस आहे त्या प्रोसेसला काय म्हणतो? ट्रान्सपिरेशन. ओके. म्हणजे हे जे काय काय म्हणतो त्याला? ट्रीज आहेत, त्या ट्रीज मधून जे काय मॉइश्चर कंटेंट आहेत ते रिमूव्ह होतात, त्या प्रोसेसला काय म्हणतात? ट्रान्सपिरेशन. आणि हे जे काय रिव्हर मधून किंवा ओशियन मधून जे काय वॉटरचं काय मॉइश्चर कंटेंट तयार होतात त्या प्रोसेसला तुम्ही काय म्हणताय? यू कॅन कॉल इट इज नथिंग बट दी इव्हॅपोरेशन. ओके. सो व्हॉट हॅपन्स? whatever this moisture content from this particular different trees, or you can say through the water of lakes, river, or the ocean, what happens? That moisture goes to this particular atmosphere. Okay. And what I can say, that particular moisture will get काय म्हणतो ते एकत्र येऊन that will get combined at one place, and whatever this particular ह्याला आपण काय म्हणतो? whatever that moisture contains accumulates, and this particular काय म्हणतो आपण याला? आकाशातले ढग, त्याला काय म्हणतो? लक्ष आहे का सगळ्यांचं? ओके. सो व्हॉट हॅपन when that moisture is goes to this particular atmosphere, the clouds will get formed. काय तयार होतात? ढग तयार होतात. ओके. that clouds will get formed, and whenever that clouds will there, that clouds when they will receive the cold water,
what happens, whatever that moisture content is there, that appeared on this particular land in the form of water, or you can say ice. Okay, water or you can say ice. कळले का सगळ्यांना? जे काही ढग तयार होतात, ज्यावेळेस त्या ढगांना काय म्हणतो, व्हेन दे विल गेट कोल्ड वॉटर, सॉरी कोल्ड एअर, कोल्ड वाइंड, जो काही त्यांना गार वारा मिळतो, त्याच्यामुळे काय होते, त्या ढगातून जे काय व्हॉट एव्हर दॅट क्लाउड्स इज देअर, that whatever that moisture content is there, that will get appeared on this particular land with the help of or in the form of water or in the form of ice or snow. आणि ती जी काय प्रोसेस आहे कशाची, ते जे काय पर्टिक्युलर त्याला कोल्ड एअर सप्लाय करून जे काय वॉटर आहे ते वॉटर लँड वर येण्याची जी काय प्रोसेस आहे, त्या प्रोसेसला काय म्हणायचं, यू कॅन कॉल्ड इट इज नथिंग बट दी प्रेसिपिटेशन. आणि परत लँडवर आलेलं वॉटर परत अजून कुठं जाणार आहे, लेक मध्ये जाणार आहे, रिव्हर मध्ये जाणार आहे, आणि परत ते कुठं जाणार आहे, ओशन मध्ये जाणार आहे. आणि हे जे काय तुमचं लँड मध्ये गेलेलं वॉटर आहे, परत जे काय ट्रीज आहेत ते काय करणार आहेत, परत अजून जे काय लँड आहे त्यातून ते काय करणार आहेत, थ्रू देअर रूट ते काय करणार आहेत, ऍब्झॉर्ब करणार आहे. ओके, सगळ्यांना हायड्रोलॉजिकल सायकल लक्षात आले का? सिंपल हायड्रोलॉजिकल सायकल इज देअर. Whatever the moisture content is there from this particular water bodies from the earth surface, that moisture content that going transport to this particular atmosphere, and when they will get accumulate, they will form the cloud. And when that cloud will receive cold air, whatever that moisture is there that appeared in the form of or that appeared on this particular land in the form of what I can say water, किंवा थोडक्यात तुम्ही काय म्हणू शकता, पाऊस पडतो, किंवा फक्त पाऊस नाही पडत, जे काय बर्फाळ प्रदेश आहे तिथे काय होते, बर्फवृष्टी होते, किंवा त्याला तुम्ही काय म्हणू शकता, हिमवर्षा पण होते. आणि ते कुठे येतात परत, दॅट दे विल अगेन appear on this particular land, and through this land they will again transfer to this particular water bodies. And whatever that process is there, that process is called as the hydrological cycle, or you can call it is nothing but the hydrology. कळते का एव्हरीबडी? हा, सगळ्यांना ही प्रोसेस कळलेली आहे का? एव्हरीबडी गॉट दिस प्रोसेस? Yes. यात असं डिफिकल्ट असं काय आहे का, विचार करायला लागायसारखं काय आहे का? नो. हे आपण 12th सायन्स 7th सायन्स किंवा काय म्हणतो त्याला 12th सायन्सला आपण स्टडी केलं होतं. ओके, वी हॅव स्टडीड ऑल दिस थिंग्स इन 7th सायन्स 12th सायन्स. ओके, गॉट इट एव्हरीवन? त्यामुळं लक्षात ठेवा, सिंपल टर्मिनॉलॉजीज आहेत. काय टर्मिनॉलॉजी आहे इथं हायड्रोलॉजी किंवा हायड्रोलॉजिकल सायकलची? जे काय मॉइश्चर कंटेंट आहे ते मॉइश्चर कंटेंट काय होणार आहे, whatever that moisture content is there, that moisture content from the earth body transferred to the land, and again land to this again earth body. अशी जी काय प्रोसेस आहे त्या प्रोसेसलाच आपण काय म्हणतोय, यू कॅन कॉल इट इज हायड्रोलॉजिकल सायकल और हायड्रोलॉजी. तुम्हाला एक्झाम मध्ये विचारल्यावर इन दी ISC इफ द क्वेश्चन विल बी अराइजेस लाइक दिस वन, राइट शॉर्ट नोट ऑन हायड्रोलॉजी और हायड्रोलॉजिकल सायकल, त्यावेळेस तुम्हाला हे डायग्राम ड्रॉ करून लिहिता आलं पाहिजे. नुसतं एक्सप्लेनेशन लिहून उपयोगाचं नाही, की बाबा लिहिले आणि संपले, उपयोगाचं नाही. आपल्याला ते पर्टिक्युलर पॉइंट काय करता आला पाहिजे, एक्सप्लेन करता आला पाहिजे. ओके ओके, दीज आर दी कंटेंट विच आर इंटर रिलेटेड टू दी इच अदर. बघा काय स्टडी केलेलं आहे, व्हॉट वी हॅव स्टडीड इन दिस पर्टिक्युलर लेक्चर. पहिल्यांदा आपण क्लासिफिकेशन स्टडी केलेलं आहे, जे की पार्ट होता आधीच्या लेक्चरचा, फक्त लास्ट पॉइंट राहिला होता. ओके, त्याच्यामध्ये आपण 4 टाइप बघितले, रन ऑफ रिव्हर प्लांट, विदाउट पॉन्डेज, विथ पॉन्डेज, स्टोरेज टाइप प्लांट आणि दी पंप स्टोरेज टाइप प्लांट. ओके, लिहिताना फक्त व्यवस्थित लिहा, कुठल्या याच्यात काय कन्फ्युजन करून घेऊ नका. त्याच्यानंतर आपण जो इम्पॉर्टंट पॉइंट बघितला, MCQ ला बऱ्याचशा वेळा विचारतात, स्ट्रीम फ्लो, किती अमाउंट ऑफ वॉटर पर्टिक्युलर रिव्हर मधून फ्लो झालाय इन मीटर क्यूब पर सेकंड, दॅट इज स्ट्रीम फ्लो. देन हायड्रोग्राफ. ओके, हायड्रोग्राफ काय, एका प्रकारचं ग्राफ आहे, कशाचं व्हेरिएशन शो करतोय,
hydrograph is showing the variation of stream flow with respect to the time. That time may be in hour, week, month, or year. Then flow duration curve. Whenever we are plotting or whenever the arrangement is there of stream flow, but in the descending order, whatever the arrangement of stream flow is there in the descending order, that arrangement is there, that is called as the flow duration curve. Okay, it is similar to like the load duration curve. Means load duration curve and flow duration curve, they are analogous to the each other. And then we have studied the very important part or the very important hydrological cycle, that is hydrology. So in this, what happens? Whatever the moisture from the earth surface is there, that is going to transfer to the atmosphere, again it to the land, and again it return back to this particular water body. Whatever that process is there, that is called as the hydrology or hydrological cycle. And the important MCQ point, the input to this particular hydrological cycle is the solar energy. ओके, आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं पर्टिक्युलर जे काय तुम्हाला ही जी काय डायग्राम दिलेला आहे, ही डायग्राम तुम्हाला काय करायचे, यू हॅव टू ड्रॉ दिस पर्टिक्युलर डायग्राम ऑफ हायड्रोलॉजी. ओके, मग त्यात एनर्जी सोर्स दाखवा, वॉटरचं इव्हॅपोरेशन कसं होतंय आणि हाऊ इट विल अगेन रिटर्न बॅक टू दिस पर्टिक्युलर ऍटमॉस्फिअर. कळलं का सगळ्यांना? Yes, sir. नाव सी जस्ट वी विल सी उद्याच्या लेक्चरला बघा आपल्याला काय करायचंय. इन टू दिस टुमॉरोज लेक्चर वी आर गोइंग टू स्टार्ट अनदर इम्पॉर्टंट पॉइंट, that is nothing but the types of turbine. Okay, we have to cover the different types of the turbine, which turbines basically used into this particular, what I can say, whatever this hydropower plant, that we are going to cover it into the tomorrow's lecture. मग त्याच्यामध्ये impulse turbine, reaction turbine आहेत, मग impulse turbine मध्ये कुठले आहेत आणि reaction turbine मध्ये कुठले आहेत. ओके, तुम्हाला विचारताना डिरेक्टली असाच क्वेश्चन विचारतायत, राईट शॉर्ट नोट ऑन डिफरंट टाइप्स ऑफ टर्बाइन यूज्ड इन टू दी हायड्रो पॉवर प्लांट. ओके, ओके, मे बी तुम्हाला काही स्टुडंटला डिप्लोमाला झालेला असेल की टर्बाईनचे टाईप आहेत, इम्पल्स टर्बाईन, फ्रान्सिस टर्बाईन, ओके, केप्लान टर्बाईन, बरेचसे टाईप आहेत. म्हणजे ते टाईप स्टडी करण्यामागचा इम्पॉर्टन्स काय आहे की आपण कोणते टर्बाईन तिथे वापरतो हे पण आपल्याला कळणं गरजेचं आहे. वी शुड अंडरस्टँड दिस वन, whatever the turbine or whatever the different turbines that we are going to use into this particular hydropower plant. ओके, म्हणजे ऍक्च्युली मी त्याचे पिक्चर पण रिअल टाइम पिक्चर पण याच्यामध्ये टाकलेले आहेत आपल्या पर्टिक्युलर पीपीटी मध्ये. रिअल टाइम पिक्चर इज ऑल्सो प्रेझेंट देअर. ओके, सो दॅट वी विल सी अँड दॅट इज इंटरेस्टिंग पार्ट ऑल्सो. ओके, कारण कसं आहे पर्टिक्युलर हायड्रो पॉवर प्लांट मध्ये टर्बाईनच इम्पॉर्टंट पार्ट आहे. कारण टर्बाईन हे कशाला आपण कनेक्ट केलं आहे, जनरेटरला. त्यामुळे आपल्याकडे टर्बाईनच असणं गरजेचं आहे. कारण जे काय टर्बाईनचे ब्लेड्स आहेत किंवा त्याचं जे काय स्ट्रक्चर आहे त्याच्यावरच आपण काय करणार आहोत, वॉटर इन्सर्ट करणार आहोत आणि मगच ते टर्बाईन फिरणार आहे. ओके, सो टर्बाईन इज कन्सिडर्ड ॲज द मेन इम्पॉर्टंट पार्ट इन दिस पर्टिक्युलर हायड्रो पॉवर प्लांट. ओके, so just one notice is there for you people, that I'm telling, it's not like this one. Just try to join within a 5 to 10 minutes of starting of lecture. Okay, म्हणजे ज्यावेळेस लेक्चर आपलं स्टार्ट होते 5 ते 10 मिनिटात जॉईन करत जावं. कारण कसं होतंय, इम्पॉर्टंट पॉईंट आपला स्टार्ट झालेला असतोय आणि मग तो पॉईंट बऱ्याचशा स्टुडंटचं काय होतंय, मग ते मग लिंक लागत नाही लवकर. ओके, नाहीतर व्हॉट हॅपन्स इन अवर टीचिंग डायरी, ओके, whatever the teaching diary link forwarded by sir, all YouTube lectures link of that particular lecture is available into that teaching diary. Those who have missed this lecture, it's a responsibility of that all student
to go and see that particular YouTube lecture. तुम्ही ज्यावेळेस एखाद्या वेळेस सपोज जेन्युइन रिझन मुळे लेक्चर आपलं मिस झालं असेल, all YouTube links are there that you have to see. Okay, so